भुरगेपणांतल्यान भुरग्यांक नैतीक शिक्षण शिकोवचें, गिमाळे सुटयेचो बरो उपेग करून ज्ञानात भर घालची। शिक्षण फकत पोट भरपा खातीर न्हय तर समाजाच्या कल्याणा खातीर वापरपाक जाय, अशें नगरगांव सरपंच संध्या खाडीलकरान सांगलें। आंबेडे सत्तरी हांगा सर्गेस्त गोविंद शास्त्री भावे पाठशाळेंत वासंतीक वर्गाच्या समारोप कार्यावळी वेळार खाडीलकार उलयताली। आमी हिंदू हाची जाणविकाय आमकां आसपाक जाय आनी हिंदू धर्मा खातीर कितेंय करचें पडूं ताची लज बाळगुची न्हय। आमची देवळां पवित्र आसात, थंय नमस्कार करचो। शिकिल्ले वेद घरांत दर दिसा मोठ्यांत वाचपाक जाय। समाजांत आदर्श नागरीक म्हणून वळख निर्माण करची अशें तिणें सांगलें। तुम्ही जे काही शिकलाय त्यात ते कंटिन्यू करणं महत्त्वाचं आहे। घरामध्ये त्याची प्रॅक्टिस करणं आणि ती करताना मोठ्या आवाजात स्पष्ट उच्चार हे करणं महत्त्वाचं आहे। आणि तुम्ही जे जानवं घालता गळ्यात ते सुद्धा जानवं नीट नेटकं स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे। ते जानवं म्हणजे साधा दोरा नाही आहे, त्याच्यामध्ये तुमची खूप ताकद आहे। त्या जानव्यामध्ये तुमच्या ती ताकद येण्यासाठी तुम्ही जास्त तुम्हाला जे काही शिकवलेलं आहे त्या पूजा अर्चा आणि तुमचं स्तोत्र म्हणा, रुद्र म्हणा, हे सगळं म्हणून तुम्ही रोजच्या रोज म्हणून तुमची ताकद वाढवायची आहे। आणि मला असं वाटतं की आम्ही मनुष्य जन्मात येणं हीच आधी खूप अभिमानाची गोष्ट आहे।